तर हे बघा मारून झालेला पहिलो हात ऑफ व्हाईट थोडंसं ह्याचा व्हाईटच कलर आहे त्यामुळे काय वाटत नाही तुमका कारण की प्रायमर पण अगोदर होतो नंतर आता हे व्हाईट कलर शेड घेतल्याने तर चालला होता आम्ही घराकडे म्हणजे तिकडे ते जेवण बनवतो आणि जेवतो आणि जेवण झाल्यानंतर म्हटलं आपल्या 1.5 तास आराम करू भेटता तर जाऊचं असं आपल्या आचऱ्यातच खाली आचऱ्या बंदरला नागझरी म्हणून एक ह्या जागा मी गेले अगोदर ह्याच्या अगोदर 2-3 वेळा आणि तुमका आता मी थंय गेल्यानंतर दाखवीन काय असा का एक कुंड असा पाण्याचा गरम पाण्याचा वर्षाचे 12 महिने पाणी असता कधी आटत नाही का तर आपण ते जाऊया दुपारी जेवण झाल्यानंतर आता आधी पहिले जाऊया रूमवरती जेवण बनवूचा डाळ बनवूची असा तर बाबू गेलो बाजारात काहीतरी हाणूक तर आता मी जाऊन डाळ बिळ काहीतरी बनवते तर चला जाऊया पहिला रूममध्ये आणि दुपारी जेवण झाल्यानंतर जाऊया त्या स्पॉटवरती म्हणजे नागझरी चला आहे समोरच काहीतरी जाऊया काय रे बघू कोण नाही तर मित्रांनो इथपर्यंत बाईक वगैरे 4 व्हीलर टेम्पो वगैरे येऊ शकता आणि इकडे मग पायऱ्यानंतर समोरच तुमका ह्या मंदिर बघू भेटात श्री आकारी देवीचा मंदिर असा छोटासा आणि आजूबाजूक तुमका माड रतंब्याचे झाडा त्याच्यानंतर सुपारीची म्हणजे फोपळीनी त्यानंतर भेरडे माड सागाची झाडा म्हणजे भरपूर विविध प्रकारची झाडा तुमका बघूक भेटतील असा वातावरण निसर्गरम्य वातावरणात वसलेला या छोटासा मंदिर तुमका बघूक भेटात पूर्वी आकारी मंदिर गिरावर छोटासा मंदिर असा मस्त असा आणि अशा वातावरणात खूप भारी वाटतं माडबीड बघू शकता तुम्ही आणि खाली त्या कुंड तर आपण आता जाऊया कुंडाजवळ
तर मित्रांनो झरे तुम्ही बघू शकतास खाईना येतात ते बघा. हे बघा हे ज्या गुंडातले झरे तुमका बघूक भेटले आणि पाणी बघा त्या झऱ्याचा संपूर्ण तिकडे खालपर्यंत गेला तिकडे पुढे. काहीतरी मॅची चालू होत इकडे माडत मासे पण होते गो. होय ह्याच्यात तुमका छोटंसं एक पाईप बुक छोटंसं नाही मोठंसं पाईप आहे छोटंसं व्हाळा पाठ त्याच्यात तुमका पाईप बघूक भेटात. तो बघा दिसतोय पाईप आहे तो पाईप तिकडे खाली शेती हा तिकडे सोडलेला होतो बघा पाईप म्हणजे ह्या कुंडाची आउटलेट लाईन बघा. तर चला मित्रांनो जाऊया आता आपण कामावरती. बरा वाटला येऊन समाधान वाटला दुपारचा बसाक बरा. तर जाऊ झाला घराकडे वाजले आता काम करू सुरू झाला. जाऊया घराकडे आपल्या घराकडे म्हणजे त्या घराकडे कलर काम आल्या. तर मग छोटंसं व्हिडिओ लाईक कमेंट शेअर करू विसरू नको. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सोबत बेल आयकॉन दाबा नोटिफिकेशन ऑल करून टाका. तर मग लवकरच भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत आतासाठी रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.